जगबंधने गोसाई जगबंधने गोसाई मधीचा नाविनू अन्यगती नाही. हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. कोण पापरोटी तसं असं बोलायचं बाई हे बघा नाही जो तो पाप आहे आपला नाही तो पाप आहे अजून मध्ये बोलतो हे मध्ये प्रश्न येतो बोलताना मनुष्य वगैरे आहे मला खबर देता आपण तपस्या काय काय माणसं सांगतो माणसावर सगळं काय चालू आहे आम्हाला कोणाला तपस्या काय काय माणसं की काय कोणाला